फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला तवसळी बनवून दाखवणार आहे। कारवारची एक ट्रेडिशनल रेसिपी आहे ही। तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत, काकडीचा किस घेतलेला आहे, गूळ, त्यानंतर खोबरं, जिरं, हळद, मीठ, वेलच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 आणि तेल। इथे मी हे तांदूळ घेतलेत, हे 1 वाटी, ते स्वच्छ धुवून सुकून घेतलेले आहेत आणि त्याचा आता आपण रवा करणार आहोत। तर आता आपला रवा रेडी झालेला आहे तांदळाचा। अगदी बारीक नाही करायचा आहे, नाहीतर ते पीठ सारखं होईल। आता आपल्याला एक मसाला वाटून घ्यायचा आहे ह्याच्यासाठी। त्यासाठी मी पाऊण वाटी खोबरं घेतलंय, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद। आता ही 5 वेलची आहे ती मी घालणार आहे, सोलून घालायची आहेत। ह्यात अगदी थोडं पाणी घालून मी आता हे वाटून घेणार आहे। छान आपली पेस्ट वाटून झालेली आहे। आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते। ही पेस्ट मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढलेली आहे। आता मी 1 वाटी रवा घालणार आहे। हा तांदळाचा रवा आता आपण बनवून घेतलाय तो। ह्याच वाटीनी आता 2 वाट्या आपण हा काकडीचा किस घेतलेला आहे। पाण्यासकटच घ्यायचा आहे, काकडीचं पाणी सुटतं। त्याच वाटीनी 1 वाटी गूळ, चवीपुरतं थोडंसं मीठ, हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण रेस्टला ठेवूया। तर आपली 10 मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता रवा व्यवस्थित फुललेला आहे, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे या मिश्रणामध्ये। आणि यामध्ये जर तुम्हाला गूळ कसं आवडतं तसं कमी जास्त करून घेऊ शकता। आता ह्या डब्यामध्ये मी हे मिश्रण घालून स्टीम करणार आहे। थोडंसं तेल लावून आपण घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊन आता हे मी ह्या डब्यामध्ये ओतून घेते। तर मी हे मिश्रण जास्त होतं म्हणून 2 बॅचेस मध्ये करून घेणार आहे। हे एक मी आता ह्या डब्यामध्ये हाफ फिल केलेलं आहे। तर इथे मी एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये एक रिंग घातलेली आहे आणि पाणी घातलेलं आहे आणि हे आता आपण ह्यामध्ये ठेवायचं आहे डब्बा आणि ह्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 20 to 30 मिनिट्स आपण उकडायला ठेवायचं आहे मीडियम फ्लेमवर। आता हे राहिलेलं जे मिश्रण आहे ते मी बेक करून घेणार आहे। तर मी इथे केक टीन घेतलेला आहे, त्याला पण ऑइल लावून ग्रीस करून घेते। हे राहिलेलं जे मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून आता ह्या केक टीन मध्ये मी घालून घेते। तर ह्या ठिकाणी मी आता कुकर एक प्री हीट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये रिंग ठेवलेला आहे आणि हे आता आपण बेक करायचं आहे, म्हणून ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, असंच ठेवून द्यायचं आहे आणि लो फ्लेमवर 35 to 40 मिनिट्स आपण हे बेक करायचं आहे। फ्रेंड्स, आपण आता ओपन करून बघूया। आपण स्टीम करायला ठेवली होती तवसळी, तर इथे 30 मिनिट्स झालेले आहेत, तुम्ही बघू शकता। छान असं इडली सारखं घट्ट झालेलं आहे। आता मी फ्लेम ऑफ करून घेते। आता हे थंड झाल्यानंतरच आपण ह्याला कट करून घ्यायचे। ह्या ठिकाणी जे मी बेक करायला ठेवली होती तवसळी ते पण आपण ओपन करून बघूया। इथे आता 45 मिनिट्स झालेले आहेत, ही पण व्यवस्थित झालेली आहे, बघू शकता घट्ट झालेली आहे इडली प्रमाणे आणि फोर्क पण क्लीन बाहेर येतोय।
आता मी फ्लेम ऑफ करून घेते आणि थंड करायला ठेवून देते. फ्रेंड्स, आपली तवसळी रेडी झालेली आहे, थंड पण झालेली आहे. मी हे स्टीम केलेली आहे आणि ही बेक केलेली आहे. तुम्हाला दोन्ही प्रमाणे करून दाखवलेली आहे. आता आपण हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊया. फ्रेंड्स, आपली तवसळी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, ही स्टीम केलेली आहे, व्यवस्थित वड्या पडलेल्या आहेत आणि ही बेक केलेली आहे. तुम्हाला दोन्ही प्रकारे मी करून दाखवले. तुम्हाला कुठला प्रकार आवडला ते तुम्ही करून बघू शकता. नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर ही ट्रेडिशनल रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स मध्ये